सोडून 7 वर्ष झाली. 7 वर्षांनी परत कामाला गेलो तर ते म्हणजे खातं भरायला लागलं. पैसे घेऊन गेले आणि तिथं नाव बघितलं तिथं नवीन नंबर आला नाही पैसे आता सवड करतो काय आपको पीपल से देखा बड़े अच्छे लगे कलर इतने तरीके से देख रहे हैं आप हमको इतने अच्छे लग रहे हो क्या बताएं आप ये नहीं कर सकते